भाऊ, मी असं ऐकलं की तुमचं ह्या रानावर लय प्रेम आहे. हो फार काय कारण आहे? एक लगट आहे. की झाड जे आहेत या झाडावर लय माझं प्रेम. झाड झाड हे का नाही हा माझं आयुष्य आहे. बर मी हे झाड जोपर्यंत जिवंत आहेत हा तोपर्यंत लक्ष्मण कदम जिवंत आहे. म्हणजे झाड जिवंत आहे तोपर्यंत लक्ष्मण कदम जिवंत आहे. खरं आहे ते. अगदी बरोबर आहे. झाडाच्या ह्याच्या कुणीच रूपात म्हणणार बाहुनी लावली. बरोबर आहे. नाही आता तुम्ही एक एक झाड इथं जोपासलेले जगविलेले. ह्या बंधाऱ्या जोपर्यंत पाणी असतं हा तोपर्यंत मी ह्याच्या पहिला त्याला शिसमला त्याला पाणी टाकलं. सीताफळीला सिसपला हो लय लय दाट झाडी नाही. मुद्दाम किर करायची ते सीताफळ 5 झाडात एका झाडाची जरी आली हा तरी समाधान. बरोबर आहे. नाही हे सीताफळ तर तुम्हाला खायला भेटत नसतील, लोकच खात असतील, हो पण जगविले ना तुम्ही. हो ते कोणी का खाय ना. उन्हाळ्यात हाल वाटत नसेल इथं. नाही नाही गार एकदम ऊन जाणवतच नसेल. नाही नाही जाणवत. मग आता बरेच लोक बांधावर झाडं ठेवीत नाहीत. तुम्ही एवढे ठेवले तर नदीच्या कडेने बांधावर. आपला आपला शोक असतो. हा तुम्हाला तसं झाडाचा शोक आहे. शोक आहे. करमत नाही झाडाशिवाय. नाही नाही झाड तुम्ही मग ते सचवाडीकडे हो हो ते बघितली. तशीच हां त्याच्यापेक्षा चांगली ताटी अजून पांदे एक आमची खंडाळ्याला तुला जायचा. बर हां ती कमीत कमी 1000 फुटापर्यंत आहे. हां तिथवर सारे सीताफळीची झाडच आहे. तुम्हाला सीताफळी दिसतात. बरोबर. कुणी बी खाते. हो खाऊ द्या कुणी बी खाऊ द्या. तोडायची नाही फक्त तोडायची नाही. येऊ द्यायची तशी. खाऊ द्या कुणी खाऊ द्या. नाही पण तुमच्यासारखे असे झाड न तोडणारे किंवा झाड सांभाळणारे माणसं आता राहिली नाहीत ना. मग ते बी राहणार नाहीत. हा ते बी राहणार. राहणार नाहीत. मी झाड आहे तोपर्यंत आहे. हा तुम्ही आधीच सांगितलं. खरे ना. ते राहणार नाहीत. ते गेले ती दिवशी संपले. खरे. ते मागं काय ठेवले तर. नाही आता जवळपास कसं आहे वसाड व्हायला लागले. हो. जमिनी वसाड व्हायला लागलेत, गावं वसाड व्हायला लागलेत. हो. म्हणजे झाडं सांभाळणारी पिढी संपली. संपली. तुम्ही आता तुमच्यासारखे फार तुरळक माणसं राहिलीत आता गावागावांनी. आता अलीकडचे लोक आहेत त्यांना झाड ठेवल्याने जमिनीचं काही समजा उत्पादन घटतं का? उत्पादन घटणं हां किंवा वाढणं हां बाकीचा शिवार वाढतो झाडामुळे. हां झाडाखालचं घटतच हां पण सगळा शिवार वाढतो. पाऊसच नाही पडत. बरं. काय करायचे तुम्हाला? ते बी खरे. झाडामुळे पाऊस पडतो. बरोबर आहे. झाडामुळं पाऊस पडतो, झाडामुळं वातावरण चांगलं राहतं, हवा शुद्ध राहते आणि दुष्काळ कमी पडतो. हो आता ह्या वर्षीच पाऊस नाही. हा चिमणी तोंड झालीत लोकांची. अगदी बरोबर आहे. हा काय खाणार? काय खाणार? सोयाबीन काय त्याचं का बरं का हम्म. जे शेंगा आता आल्यात आहे हा ह्याच्या पापड्या होणार. फुलं गळून जाणार. नाही ते पकणारच नाही ना. हा. पाणी कमी पडल्यावरती. पापड्या पापड्या. बरोबर आहे. मग हे किती मोठं नुकसान आहे. हा झाडात लावा तुम्ही हां ते जागवा त्याचं पडल उल सगळा पण बाकीचं तर चांगलं येईल ना. हिरीला पाणी होईल. बाकीचा शिवार पाऊस पडत सगळे पिकं मजबूत येते. पहिल्या आमरायाच्या आमराया होत्या ना. खडकी घाटला आंब्याची झाडं होती. बर घाटावरल्या बैलगाड्या 2 महिने चालत होत्या. घाटावरल्या त्यांच्या आंबे न्यायला गेवरायला नुसते आंबे. आंबेच. बर इतकी खडकीला आमराई होती. हां हां मोठमोठे झाड. हो आणि गेवरायला खायला घेऊन जायचे आंबे विकायला. विकायला. मग मार्केट तिथं होतं का तेव्हा? हो नाही हा. नाही मालक मालक. त्या आंबे नव्हते ना. हा हा ज्या भागात नाही तिकडं हा. शहागडकडे. बैलगाडी ना आम्ही. मग त्या ज्यावेळेस आमराई होत्या त्या आमराईमुळं बरेच शेतं पडत असतील ना. हो परत मग त्यावेळेस तोडीत नव्हते लोक. उडीत नव्हते राखीत होते पाऊस पडण्यामुळे. हा हा म्हणजे बरं येणारे जाणे खाई पाहुणे रावळे मजा करीत. समाधान असं हा तृप्ती. बरोबर आहे. मग आता कोणी बोलीत नाही आंबे खायला. आंबेच नाही तर काय बोलू. 200 रुपये किलोनी काय बोलायची हिंमत आहे बरोबर. कोणाची? आमरस कोणी खाऊ घालीत का? स्वतःलाच खायला भेटा आणि दुसऱ्याला काय खाऊ घालायला लागेल. बाप्पा तुम्हाला काय वाटलं हे झाडं बघू? नाही आले समाधान वाटलं एकदम प्रसन्न. म्हणजे चैतन्य राहतं झाडामध्ये. हे सुबाबी जे आहेत ना हा हा या 35 आहेत. बर बरं का? हा हा आणि हे करंजी जी आहेत ना हा या 30 आहेत. मग तुम्ही मोजले सगळे. एक झाड ना झाड. झाड मोजूनच असतं. बर आलं की पहिले झाडं मोज. कोणतं रोप उगवलंय, किती झाड आहेत, काय नाही. सगळे हाय का नाही. थोडे काय फाट्यावर गेलं की नाही लक्षात. हो लगेच. कुठला फाटा खरंय. सगळ्या झाडाला परतवून बघितलं. हा आपल्याला नाही. हाय. खरंय. कुणीकडे हाणला आणि इकडे आणून टाकला.
हा म्हणजे फाटा सुद्धा तुम्हाला पाट आहे इथलं झाडा हा. किती फाटे आहेत काय हा खरे नाही आता लोक फळबागा लावित बरं का आणि त्या फळबागा आहेत का नाही ते तुम्ही मागं बघितलं ना संकरित झाड ज्याचं आयुष्यच नाही जास्त नाही नाही पहिले जसं तुम्ही म्हणले का आंब्याची झाडं 100 दीडशे वर्ष दोन झाड दोन पिढ्या तीन पिढ्या राहिली आम्ही. हो मग आता हे संकरित झाडं कलम केलेली तितकी टिकत नाहीत ना नाही नाही ते कलमच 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 आहे ती. खरं फक्त लवकर पीक येते हा. लवकर येत नाही लवकर संपत नाही पिकं लवकर संपत आणि माणसं लवकर संपायला लागले हा, ना त्यांना तरी कुठं कसदार खायला भेटते आपलं 84 वर्ष वय चालू आहे. 84 आता चालू अजून बी सलाईन लागलं नाही. बर गोळी कसलीच नाही. मी एखादी बार कोंबडा बाग कवा देतो हा 4 वाजता 4 वाजता तेव्हा टायमाला नेहरी करतो. इतक्या लवकर हा अजून बी अजून नाही त्यावेळेस जसा वेळ येईल तसं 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 आपल्याला जायचं कुणीकडे म्हणजे हा. त्याच time. त्याच टायमाला लवकर उठायचं लवकर हे नाही, करायचं झोपण्याचा टाइम 8 वाजता संध्याकाळी हा आणि सकाळी उठण्याचा टाइम 4 4 वाजता. 4:30 5च्या दरम्यान आंघोळ देवपूजा हे ते. अजून दुखणं नाही भागणं नाही काय नाही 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 काय नाही नाही. अजून सगळ्या शेताला येडा करतात गावात फिरतात सगळीकडे फिरतात नाही आता तुम्ही जे मागा म्हणले का नाही ते आता जे खाद्य आहे खाणं हा ते कसं आहे खाद्य हे ते काय आयुष्य बरोबर नाही हां हां बरं का. हां हे खाद्य जे आहे ते भुसकट हां पूर्वीच्या भुसकटात जे कस होता हां पहिलं मटकीचं भुसकट बैलांनी खाल्लं तर पेंड लागत नव्हती बरोबर आहे बरं का. भुईमुगाचा पाला खाल्ला तर पेंड लागत नव्हती बैलाला. म्हणजे त्यात आपण भुईमुगाच्या शेंगदाणी जर शेंगा खाल्ल्या भूक लागत नव्हती. नव्हती लागत खरंय तिळाची भाकर जर खाल्ली बाजरी गावरान बाजरीची हम्म. तर झोप येत होती. हो आता त्याला काय पापुडा बी आहे ना हो. पापुडा बाजरीच्या भाकरीला पापुडा नाही. खरंय हे आता उन्हाळा बाजरीचे आहेत ना हां किती सुगरणबाईनं करू द्या हां त्याला पापुडा येत नाही. नाही येत कसंच नाही त्यात म्हणजे बेकस खाणं झालंय आता हा. हे दुखत दिसत नाही हां कुठं काय हो माझे दात पडायला लागले कुठं हालायला लागले. हां हे फक्त ह्या रासायनिक खताचा हां आणि हे रासायनिक बियाचा परिणाम बरोबर बाकी दुसरं काहीच नाही. नाही सगळं रासायनिक हायब्रिड निघले हा पहिलं कसं होतं बी जे होतं बियाणं ते पिशवीतलं होतं ना नाही नाही कसदार होतं जे घरचं हा, होतं घरचं. कणगीतलं काढायचं आणि पिरायचं. डायरेक्ट कणगीतलं काढून पेरायचं हा. आता कोणी बी राखीतच नाही ना नाही नाही राखायला काय हरकत नाही काहीच अडचण बरं नाही. का. हां हां पण राखीत नाही. हम्म. राखलेलं काय येत नाही का पेर नाही. बरोबर आहे बरोबर मग हे चूक शेतकऱ्याची बी आहे ना आहे ना हं? मग आयतं त्याला बी आयतं पाहिजे हा पीक बी आयतं पाहिजे हा. पैसा बी आयता पाहिजे